हॅलो नमस्कार. आज आपण करत आहोत माकल्याची चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करत आहोत माकल्याची चटणी आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हे आपण माकलं घेतलेली आहेत. लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ आणि आलं लसूणची पेस्ट, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. चला मग आता याची कृती बघू. आपण पॅन तापवायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घालूया. तेल तापलं की त्यामध्ये कांदा घालायचा. कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकूया. ती छान परतून घेऊया. त्यामध्ये आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो परतून झालेला आहे. आता त्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि मीठ टाकून घेऊया. आणि तोही छान परतून घेऊया. आणि त्यामध्ये माकडी घालूया. आणि ती परतून घेऊया. परतून झाली आहे. आता गॅस बारीक करून ही वाफेवरती शिजवायला ठेवूया 5 मिनिटं. ही छान परतून झाली आहे, शिजली आहे. त्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालूया. आपली सुकी माकलं तयार झाली आहेत. त्याला आता सर्व करूया. आपली माकल्याची चटणी
तयार आहे. चला मग खायला या. आणि ही कृती आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर घावणी ठेव ना.